बी बघा केवढी असते ती, पोपलाच्या सुपारी एवढी. नमस्ते, मी ॲव्होकाडोचा मिल्कशेक बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे ॲव्होकाडो आहे. असं फळ असतं, हिरवं असतं, हिरवगार कच्चं असल्यावर. पिकलं ना हे असं काळं होतं. पण आपल्याला लगेच पाहिजे असेल ना ज्यूस बनवायला, तर आपण आहे ना असं काळपाला आणायचं पिकलेलं. ते जरा जरा आहे ना असं दबलं जातं थोडं थोडं. आणि याच्यासाठी आहे ना लागणार साहित्य आहे. मी हे थोडंसं आईस्क्रीम आणलंय. त्याच्यासाठी 4 बर्फाचे तुकडे घेतलाय. हे 2 चमचे कंडेन्स मिल्क घेतलाय आणि 1 ग्लास आहे ना दूध आहे. आता मी आहे ना पहिलं हे तुम्हाला कापून दाखवते. असं हळूच आहे ना गोल असं कापून घ्यायचं. आता त्याच्यामधली आहे ना बी बघा केवढी असते ती, पोपलाच्या सुपारी एवढी. आता याचं ज्यूस आहे ना हे असं सगळं चमच्याने आहे ना आतला दळ काढून घ्यायचा. एकदम त्याची साळ आहे ना पातळ असते, तेव्हा आतलं सर्व आपण असं चमच्याने काढून घ्यायचं. हे पहिला भाग काढलाय. आता दुसरा पण भाग असाच मी काढून घेते. मी हे फळ आहे ना कसं लागतं ते पहिलं तुम्हाला टेस्ट करून दाखवते. गोड लागतं का आंबट असतं, काय सुद्धा चव नाही अजिबात. गोड पण नाही, आंबट पण नाही आणि कसं पण नाही. एकदम पोळ्या नारळाची मळई असते ना तसं साधारण तसं लागतो. आता याच्यामध्ये आहे ना हे दूध ओतते. 1 ग्लास दूध घेतलाय. हे कंडेन्स मिल्क आहे. आता तुम्ही समजा हे घेतलं नाही ना तर ह्याच्या बदली तुम्ही आहे ना साखर पण घेऊ शकता, मध घेऊ शकता. असं काय भेटेल ते घ्यायचं. साखर घ्यायची ना तर मध घ्यायचा. कारण त्या फळाला आहे ना चवच नाही जरा पण. ते कसं पौष्टिक आहे ना. आता हे पटकन आहे ना मिक्सरला लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. थोडंसं आईस्क्रीम टाकते त्याच्यामध्ये आणि थोडंसं वरती सजवायला ठेवते. एकदम मस्त बारीक झालंय आणि घट्ट पण झालंय. एकदम मस्त छान झालंय. असं तुम्ही पण करा.